नमस्कार, मी अभिषेक स्वागत करतो तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे अभिषेक क्रिएशन. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण कसं एक मॉडेल फोटो एडिटिंग करणार आहोत. की त्यासाठी मी आपला एक फोटो इथे पिक्सार्टमध्ये ऑलरेडी ओपन करून घेतला आहे. नंतर मी इथे स्टिकर्समध्ये जाऊन तिथं सर्च करणार आहे वरती वर्ल्ड मॅप, आणि जो तुम्हाला ॲप्रोप्रिएट वाटेल तिथे फोटो ब्लेंडिंग मोडसाठी तो तुम्ही तिथं सर्च करू शकता. तसं मी इथं हा घेतलेला आहे आणि इथं आपण त्याचा ब्लेंडिंग मोड चेंज करणार आहोत मल्टिप्लायमध्ये. बस, आणि तुमच्या फेसला सुटेबल असा तुम्ही त्याला ॲडजस्ट करू शकता. आणि वरती मी इरेझरवरती जाणार आहे, इथे तर इन्व्हर्ट करून घेणार आणि मग त्याचा रिस्टोअरमध्ये जाऊन त्याची हार्डनेस टोटल 0 आणि आपल्याला फेसवरती पूर्ण पेंट करून घ्यायचं आहे. जो जो आपला बॉडी पार्ट आपल्याला दिसतो आहे विजिबल आहे, फेस आहे, आपले हँड्स आहेत, त्याच्यावर आपल्याला पेंट करून घ्यायचं आहे. आपल्या केसांना किंवा आपल्या कपड्यांना आपल्याला पेंट नाही करायचं आहे, फक्त आपल्या बॉडी पार्ट्सवरतीच आपल्याला पेंट करून घ्यायचं आहे, एवढं लक्षात घ्या. खूप इझी आहे, खूप इझिली पेंट होतो. हा तुम्हाला मी फास्ट फॉरवर्ड करून दाखवतो थोडासा, तुम्ही बघू शकता. तर आपलं इथे पेंट करून तर झालेलं आहे आणि वरतून आपण इथे डन करून घेतलं आहे. तर मी इथे परत टूल्समध्ये जाऊन ॲडजस्टमध्ये जाणार आहे आणि त्याची क्लिअरिटी आपल्याला वाढवून घ्यायची आहे. क्लिअरिटी पूर्ण वाढवून घेऊ नका, नाही तर तुमचं पिक्सेल्स फाटतील. त्याची क्लिअरिटी मी 70पर्यंत ठेवतो आहे आणि वरतून इथे आपण डन करून घेऊया. की थोडा डार्क वाटेल आपला इमेज आपला. आणि जो आपल्याला बॅकग्राऊंड आहे जो व्हाईट कलरमध्ये, तो मला इथं थोडा ॲप्रोप्रिएट नाही वाटत आहे, तो मला चेंज करायचा आहे, डार्क करायचा आहे. त्यामुळे परत मी इथं स्टिकर्समध्ये आलो आणि वरती सर्च केलं स्टार्स, जेणेकरून मला एक बॅकग्राऊंड भेटेल ब्लॅकमध्ये त्याच्या स्टार्सवरती. तो मी त्याची इथे ओपॅसिटी कमी जास्त करून बघेल आधी. ओके, मला बरोबर वाटतं. आता मी इथं त्याचा जो बॅकग्राऊंड आपला व्हाईट कलरमध्ये त्याला फक्त पेंट करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे रिस्टोअरमध्ये जाऊन हार्डनेस करतो 99पर्यंत. 100 करू नका, नाही तर तुमचे पिक्सेल्स खराब होतील. आणि नंतर तुम्ही असं पेंट करून घ्या, जिथे फक्त तुमचा व्हाईट पार्ट आहे तिथे पेंट करून घ्या. खूप इझिली पेंट होतं, तुम्हाला दिसेलच. हा पण पार्ट खूप लेंदी आहे, त्यामुळे तुम्हाला फास्ट फॉरवर्ड करून दाखवतो थोडा. व्हिडिओमध्ये जर बॅकग्राऊंड नॉईज जास्त वाटत असेल तर प्लीज त्याला इग्नोर करा, समोर कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. तर आपला इथे डन करून झालेलं आहे. त्याचं मी थोडी ओपॅसिटी इथे कमी करतो आहे, थोडा लाईट वाटेल बॅकग्राऊंड आपला, आणि वरतून डन करून घेतो आहे. तर बऱ्यापैकी आपण इथे एडिट केलेला आहे आपला फोटो. की थोड्या वेळाने मी दाखवेल तुम्हाला आपला ओरिजिनल फोटो कसा होता ना आपण एडिटिंग करून त्याला कसं चेंज केलं आहे. तर हा आपला बिफोर होता फोटो, जो ओरिजिनल मॉडेल फोटो आहे आपला. तर एडिटिंग करून आपण असं बनवलं आहे. खूप सारे एडिटिंग तर आपण केले आहे त्याच्यात, पण अजून त्याला आपण क्रिएटिव्ह बनवू शकतो. एक वोग मॅगझिन असते, लेडीज मॅगझिन, लेडीज फॅशन मॅगझिन, त्याचं आपण टायटल लावू शकतो वरती, जेणेकरून त्याचं कवर पेज आपल्याला वाटेल, एक मॅगझिन कवर पेज. तुम्हाला दाखवून देतो मी. तुम्ही त्या स्टिकर्समध्ये जाऊन नॉर्मली इथं वोग सर्च करायचं आहे. तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स दिसतील, खूप सारे. त्यातलं तुम्हाला जे चांगले वाटतील ते तुम्ही त्याच्यावर पेस्ट करू शकता. त्यातले मी तुम्हाला इथे 2 पेस्ट करून दाखवतो जे मला चांगले वाटले होते. तर हा फर्स्ट पिक मी इथे एनलार्ज करून दाखवतो तुम्हाला. त्याची ओपॅसिटी आपण कमी जास्त करून आपण बघू शकतो की तो आपल्या फोटोनुसार ॲडजस्ट होतो की नाही.
आणि जो तुम्हाला जिथे जास्त आवडेल तो तुम्ही ते पेस्ट करू शकता तुमच्या पर्सनल टेस्टनुसार. तर हा एक आपण बघितला. आता मी तुम्हाला दुसरा दाखवतो बघा, जो मला पर्सनली आवडला होता. परत मी इथं स्टिकर्समध्ये जाऊन जो थोडा खाली स्क्रोल करील आणि तुम्हाला हा एक पर्सनली आवडला होता बुक, तो मी इथं घेतो आहे. आणि खूप ट्रेंडिंगमध्ये चालली आहे सध्या ही एडिटिंग. तर तुमच्या मॉडेल फेसवर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. हे तुम्हाला इंस्टाग्रामवरती नक्कीच रीच भेटेल. एकदा ट्राय नक्कीच करून बघा. तर वरती जे माझे बटरफ्लाय कट होत होते इथे पिकमधले, ते मी थोडं ॲडजस्ट करतो आहे, पिक स्ट्रेच करून आणि कमी जास्त करून, आणि वरतून मी इथे डन करून घेणार आहे. तर आपला फोटो तर इथं झालेला आहे एडिट. तर आपण मी त्याच्यात आता माझे एक सिग्नेचर ॲड करतो आहे. जर मी फोटो स्वतः एडिट केला तर त्यात माझे स्वतःचं नाव म्हणजे माझं अभिषेक भालेकर नाव इथं सिग्नेचर एडिट करतो आहे. आणि ही सिग्नेचर कशी एडिट करायची यासाठी मी एक सेपरेटेड व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी, तो तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन तुम्हाला. तर आपला हा फोटो ऑलरेडी झालेला आहे. तर ज्यांना हे व्हिडिओ आवडले त्यांनी प्लीज लाईक करा. जे नवीन आहे त्या चॅनलवरती त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर प्रेस करा की जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन येत राहतील. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला नक्की काय बघायला आवडेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत